8051 शिकताना सगळ्यात कॉमन कन्फ्युजन एकच असते. प्रोग्राम कुठे स्टोअर होतो आणि डेटा कुठे जातो. इंटरनल मेमरी, एक्सटर्नल मेमरी हे सगळं थोडं कन्फ्युजिंग वाटतं ना? पण आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर ही कन्फ्युजन नक्कीच क्लिअर होईल. नमस्कार, मी पूनम आणि तुमचं स्वागत आहे लॉजिकली चॅनलवर. सगळ्यात आधी बघूया मेमरी ऑर्गनायझेशन म्हणजे काय. मेमरी ऑर्गनायझेशन म्हणजे 8051 मायक्रो कंट्रोलर मध्ये मेमरी कशी डिवाइड केलेली आहे आणि कोणती मेमरी कशासाठी वापरली जाते. सिंपल शब्दात सांगायचं झालं तर 8051 मध्ये दोन मेन मेमरी असतात. एक प्रोग्राम मेमरी आणि दुसरी डेटा मेमरी. प्रोग्राम मेमरी ही कोड मेमरी आहे. प्रोग्राम मेमरी म्हणजे जिथे आपला प्रोग्राम कोड स्टोअर होतो. हा तो भाग आहे जिथून मायक्रो कंट्रोलर इन्स्ट्रक्शन रीड करतो आणि एक्झिक्यूट करतो. स्टँडर्ड 8051 कंट्रोलर मध्ये 4 KB इंटरनल रॉम असते. ऍड्रेस रेंज 000H ते 0FFFH हे नंबर हेक्स मध्ये आहेत. जर EA पिन हाय असेल तर 8051 इंटरनली असलेली रॉम वापरतो. एक्सटर्नल चिप लागत नाही. स्मॉल प्रोग्राम साठी ही परफेक्ट मेमरी आहे. बिगनर्स साठी एकदम इझी ऑप्शन आहे. मग एक्सटर्नल मेमरी बद्दल काय? प्रोग्राम मोठा असेल तर इंटरनल मेमरी कमी पडते. अशा वेळी आपण एक्सटर्नल प्रोग्राम मेमरी वापरतो. मॅक्झिमम 64 KB पर्यंत प्रोग्राम स्टोअर करता येतो. EA पिन लो केल्यावर एक्सटर्नल मेमरी ऍक्टिव्हेट होते. PSEN सिग्नल वापरून प्रोग्राम रीड करू शकतो. आता येऊया डेटा मेमरीकडे. डेटा मेमरी मध्ये प्रोग्राम नाही तर व्हेरिएबल्स, टेम्पररी व्हॅल्यूज आणि स्टॅक स्टोअर होतो. डेटा मेमरी दोन टाईपची असते, इंटरनल डेटा मेमरी आणि एक्सटर्नल डेटा मेमरी. इंटरनल डेटा मेमरी म्हणजेच रॅम. 8051 मध्ये टोटल 256 बाइट्स इंटरनल रॅम असते. ही रॅम 3 पार्ट्स मध्ये डिवाइड केलेली असते. रेजिस्टर बँक्स 00H to 1FH. लक्षात ठेवा, हे जे रेजिस्टरचे ऍड्रेस आहेत हे हेक्स व्हॅल्यू मध्ये असतात. इथे R0 ते R7 रेजिस्टर्स असतात. फास्ट असेस असल्यामुळे प्रोसेसिंग क्विक होते. पुढचा असतो बीट ऍड्रेसेबल एरिया 20H पासून 2FH पर्यंत. इथे प्रत्येक बीट इंडिव्हिज्युअली असेस करता येतो. फ्लॅग्स आणि कंट्रोल बीट साठी हा भाग खूप युजफुल आहे. त्यानंतर येते जनरल पर्पज रॅम 30H पासून 7FH पर्यंत. हा भाग व्हेरिएबल स्टोअर करण्यासाठी वापरला जातो. पुढे आहेत स्पेशल फंक्शन रेजिस्टर्स म्हणजेच SFRs. 80H ते FFH या ऍड्रेस रेंज मध्ये स्पेशल फंक्शन रेजिस्टर्स असतात. हे रेजिस्टर्स 8051 कंट्रोल करतात. पोर्ट्स, टायमर, सिरियल कम्युनिकेशन, इंटरप्ट्स हे सगळं SFR रेजिस्टर्सच्या मेमरी मध्ये असतं. लक्षात ठेवा, ही रॅम नाहीये पण ही मेमरी मॅप मध्येच असते. त्यानंतर येते एक्सटर्नल डेटा मेमरी. जर डेटा जास्त असेल तर एक्सटर्नल रॅम वापरली जाते. मॅक्झिमम 64 KB एक्सटर्नल डेटा मेमरी असते. MOVX इन्स्ट्रक्शन वापरली की ती एक्सटर्नल मेमरी मधून डेटा रिसीव्ह करते. RD आणि WR सिग्नल्स हे सुद्धा वापरले जातात. आता बघूया इंटरनल आणि एक्सटर्नल रॅमचे कंपॅरिझन. इंटरनल मेमरी फास्ट असते पण साईज कमी असतो. एक्सटर्नल मेमरी मोठी असते पण हार्डवेअर लागतं आणि स्पीड थोडी कमी असते. सिंपल प्रोजेक्टसाठी इंटरनल मेमरी इनफ असते. कॉम्प्लेक्स प्रोजेक्टसाठी आपल्याला एक्सटर्नल मेमरी वापरावी लागते. एकदा या सगळ्या मेमरी लक्षात आल्या की 8051 प्रोग्राम करणं खूप सोपं होतं. प्रोग्राम मेमरी इन्स्ट्रक्शनसाठी आणि डेटा मेमरी व्हेरिएबल्ससाठी. इंटरनल मेमरी फास्ट असते, एक्सटर्नल मेमरी लार्ज असते. मेमरी ऑर्गनायझेशन क्लिअर असेल तर प्रोग्रामिंग ऑटोमॅटिकली स्मूथ होते. आज आपण 8051 मेमरी ऑर्गनायझेशन, इंटरनल व्हर्सेस एक्सटर्नल या गोष्टी डिटेल्स मध्ये समजून घेतल्या. जर तुम्ही लॉजिकली चॅनलवरचे व्हिडिओज रेग्युलर बघत असाल तर 8051 प्रोग्रामिंग तुम्हाला नक्की येणार आहे. फ्रॉम बेसिक्स टू प्रॅक्टिकल लेव्हल. म्हणूनच जर लॉजिकली YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
आणि नवीन व्हिडिओ येताचे नोटिफिकेशन मिळावं म्हणून बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच तुमच्या फ्रेंड्स सोबत हे व्हिडिओ नक्की शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत 8051 ॲड्रेसिंग मोड्स, जे प्रोग्रामिंग समजण्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कमेंटमध्ये मला सांगा, इंटरनल मेमरी जास्त इझी वाटली की एक्सटर्नल मेमरी? चला भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.